Now, all they thought they could do was to just go to this snake or this little thing that God had made out there, had Moses make and hang on a pole. आता त्या सर्वांना एवढेच ठाऊक होते की त्यांनी विचार केला की निव्वळ या सर्पाकडे जाणे किंवा ही छोटीशी गोष्ट जी परमेश्वराने तेथे बाहेर बनवली होती मोशेला करायला लावले आणि एका खांबावर लटकवली. And they could be healed without any sincerity. They just stood and looked at it. आणि ते बरे होऊ शकले कोणत्याही प्रामाणिकतेशिवाय. ते निव्वळ तेथे उभे राहिले आणि त्याच्याकडे पाहिले. And they've got to idolize it, and God sent a prophet along and destroyed it. आणि त्यांनी ते मूर्ती स्वरूप बनविले आणि परमेश्वराने एक संदेश पाठविला आणि ते नष्ट केले. Now, all that refused to look at that serpent in the wilderness, they perished. आता अरण्यात त्या सर्पाकडे दृष्टी टाकण्यास ज्या सर्वांनी नाकारले ते सर्व नाश पावले. Now, God makes a way, but if you refuse to look at it, if you sit across the street, if you hold on to some creed and refuse to look straight into the Word and see whether it's right or not. आता परमेश्वर एक मार्ग बनवतो, परंतु जर तुम्ही त्याकडे बघण्याचे नाकारता, जर तुम्ही रस्त्याच्या पलीकडे बसाल, जर तुम्ही कोणत्या तरी धर्मपंथाला धरून राहाल आणि वचनामध्ये सरळ पाहण्याचे नाकाराल आणि पहा जर ते बरोबर आहे किंवा नाही. All that refused to look, they perished. ज्या सर्वांनी पाहण्याचे नाकारले ते नाश पावले. And God is an ever-changing God. आणि परमेश्वर एक कधीही न बदलणारा परमेश्वर आहे. And all who refuse to look perished. So is it today, the same thing. आणि ज्या सर्वांनी पाहण्याचे नाकारले नाश पावले. आजही तसेच आहे. ती गोष्ट तीच आहे. Then the people sinned later, and as they've always did, and made the idol out of it. तेव्हा लोकांनी नंतर पाप केले आणि जसे त्यांनी नेहमीच केले आहे आणि त्यामधून एक मूर्ती बनवली. Making it trying to get a healing without sincerity. ते करीत एक आरोग्य मिळविण्याचा प्रयत्न करीत प्रामाणिकतेशिवाय. And they belong to something in the way we do today. आणि ते कशाचा तरी घटक आहेत आणि ज्या प्रकारे आम्ही आज करतो. And now we see then the difference of it was that God. आणि आता आम्ही पाहतो त्यातील फरक तो होता की परमेश्वर. It was a good atonement, a good sign for that time. That time, it was all right. ते एक चांगले प्रायश्चित होते आणि एक चांगले चिन्ह त्या समयाकरिता. त्या समयात ते सर्व ठीक होते. But it was just to be for that time, for that journey. That's all it will work for, that journey. परंतु ते फक्त त्या वेळेकरिता होते, त्या प्रवासाकरिता. ते सर्व त्या प्रवासात साठी कार्य करील. And the message that Martin Luther brought of justification was all right for Luther's age. That's as far as it went. आणि तो संदेश जो मार्टिन लुथरने आणला नीतिमान ठरविण्याचा लुथरच्या युगासाठी योग्य होता. ते आहे जोपर्यंत तो गेला. Sanctification was fine in Wesley's age. That's as far as it went. पवित्रीकरण वेस्लीच्या काळात ठीक होते. ते आहे जोपर्यंत तो गेला. Then we come into the Pentecostal age. नंतर आम्ही पेंटिकॉस्टल युगात आलो. And the restoration of the gifts is a very fine thing. It was fine in the age, but we're going beyond that now. आणि दान वरदानाची पुनर्स्थापना एक अतिशय चांगली गोष्ट आहे. ते त्या युगात ठीक होती, परंतु आम्ही आता त्याच्या पलीकडे जात आहोत. We're beyond that. Just as sure as the world, we've got to become beyond this thing. आम्ही त्या पलीकडे आहोत. अगदी खात्रीलायक तेथे एक जग आहे. आम्ही त्या गोष्टीच्या पलीकडे जाणे भाग आहे. Because we have done the same thing with it that they did before, make an idol out of it. I belong to this order of it. I belong to that order of it. कारण आम्ही तीच गोष्ट केली आहे. त्याबरोबर जी त्यांनी पूर्वी केली त्यामधून एक मूर्ती बनविली
मी ह्या प्रकारच्या व्यवस्थेचा घटक आहे, मी त्या प्रकारच्या व्यवस्थेचा घटक आहे. God will send somebody that'll smash the thing and tear it to pieces and confirm His word, the full word. परमेश्वर कोणाला तरी पाठविल जो त्या गोष्टीचे चुराडा करील आणि तिचे तुकडे तुकडे करील आणि त्याचे वचन कायम करील, ते पूर्ण वचन. Notice. Praise be to God. लक्षात घ्या, परमेश्वराची स्तुती असो. Now, we see that that's true. God, rich in His mercy. आता आम्ही पाहतो की ते खरे आहे. परमेश्वर दयेविषयी धनवान आहे. Then, when the prophet destroyed this, it left them without any sign of healing, of an atonement, because their idol was destroyed. नंतर जेव्हा त्या संदेष्टाने ते नष्ट केले, त्यामुळे ते तसेच राहिले, कोणत्याही आरोग्य देणाऱ्या चिन्हाशिवाय, एका प्रायश्चित्ताशिवाय, कारण त्यांची मूर्ती नष्ट करण्यात आली होती. But God, rich in mercy, made them another one. परंतु दयेमध्ये धनवान परमेश्वराने त्यांच्यासाठी दुसरा एक तयार केला. And what did He do that? He troubled water at the pool, at the temple. आणि त्याने काय केले? त्याने तळ्यातील पाण्याला ढवळले, जे तळे मंदिरापाशी होते. And many come and was healed by stepping into this water. आणि पुष्कळ आले आणि बरे झाले या पाण्यामध्ये उतरण्याच्या द्वारे. Jesus came down to this same pool and saw a man who had been laying there for a number of years, waiting for the troubling of the water. येशू याच तलावापाशी आला आणि एका मनुष्यास पाहिले, जो तेथे कित्येक वर्ष पडून राहिला होता, त्या पाण्याच्या ढवळण्याकरिता थांबून वाट पाहत होता. See, God, rich in mercy. पहा, परमेश्वर दयेमध्ये धनवान. Although they idolized that thing, although the prophet had to tear it up, जरी त्यांनी त्या गोष्टीला मूर्ती स्वरूप केले होते, जरी त्या संदेष्टाला ते मोडून टाकणे जरुरी होते, God made another way for them because He's rich in mercy. He wants them to be healed. And He made a way for their healing. परमेश्वराने त्यांच्याकरिता दुसरा मार्ग तयार केला, कारण तो दयेमध्ये धनवान होता. तो त्यांना बरे करू इच्छित होता आणि त्याने त्यांच्या आरोग्यासाठी एक मार्ग तयार केला. Now, then that went on. The world become more sinful all the time. आता ते नंतर तसेच घडत राहिले आणि जग नेहमीच अधिक पापी झाले आणि अधिक पापी होत राहिले. And finally, the world got so sinful that God could have destroyed it. आणि शेवटी जग इतके पापी झाले की परमेश्वर ते नष्ट करू शकला असता. He said in Malachi 4, unless I come and to smite the earth with a curse. तो म्हणाला मलाकी 4 मध्ये, नाहीतर मी येईन आणि पृथ्वीला शापाने ताडण देईन. He could have done it. Just a question. तो ते करू शकला असता. केवळ एक प्रश्न. But then, God, rich in mercy, He sent forth a Savior, Jesus Christ. परंतु नंतर परमेश्वर दयेमध्ये धनवान त्याने एक तारण करता पुढे पाठविला, येशू ख्रिस्त. He sent forth Jesus to be both Savior and Healer. त्याने येशू ख्रिस्ताला पुढे पाठविले, दोन्ही होण्यासाठी, तारण करता आणि आरोग्यदाता. For He said, as Moses lifted up the brass serpent in the wilderness, so must the Son of Man be lifted up, for the same purpose. कारण तो म्हणाला, जसे मोशेने पितळेचा सर्प अरण्यात उंचावला, अशाच प्रकारे तो मनुष्याचा पुत्र सुद्धा उंचावला गेला पाहिजे, त्याच उद्देशाकरिता. He, the atonement, that's what we have claim upon. Nothing but the atonement. ते प्रायश्चित, तेच तर आहे ज्याच्यावर आम्ही दावा केला आहे, दुसरे काहीही नाही, परंतु तेच प्रायश्चित. What Jesus purchased by His blood, that's what we have claims upon. जे येशूने आपल्या रक्ताद्वारे विकत घेतले, तेच आहे ज्याच्यावर आम्ही हक्क सांगतो. And the Bible said, He was wounded for our transgression. He was bruised for our iniquity. The chastisement of our peace was upon Him, and with His stripes we were healed. आणि बायबलने म्हटले,
तो आमच्या अपराधांकरिता घायाळ झाला, तो आमच्या अधर्माकरिता ठेचला गेला. आमच्या शांतीचे कडक शासन त्याच्यावर लादले होते आणि त्याला मारलेल्या फटक्यांनी आम्हाला आरोग्य प्राप्त झाले. That's what we can claim because that's what the atonement that we stand for ordered for us. God rich in mercy. तेच काय आम्ही दावा करू शकतो, कारण तेच काय प्रायश्चित आहे त्याच्यासाठी आम्ही उभे राहतो. आमच्यासाठी दिले गेले आहे. परमेश्वर दयेमध्ये धनवान. This was to be an eternal atonement because He came Himself. हे एक सार्वकालिक प्रायश्चित होते, कारण तो स्वतः आला. God came Himself in the form of sinful flesh to make an eternal atonement. परमेश्वर स्वतः आला पापमय देहाच्या रूपात ते करण्याकरिता सार्वकालिक प्रायश्चित, and suffered in the flesh and made the atonement, आणि देहामध्ये दुःख सहन केले आणि ते प्रायश्चित बनविले. and returned back in the form of the Holy Ghost to confirm that atonement. आणि पवित्र आत्म्याच्या रूपात पुन्हा आला ते प्रायश्चित कायम करण्यासाठी. Where no brass serpent and no troubled water could do it, it all pointed to that perfect atonement. जेथे पितळेचा सर्प किंवा ढवळलेले पाणी ते करू शकले नसते, ते सर्व त्या सिद्ध प्रायश्चिताकडे निर्देशन करीत होते. God rich in His mercy that did this. दयेमध्ये धनवान परमेश्वराने हे केले आहे. Now, today, being it the day that we're living in, we have come through these church ages and explained everything away from that. आता आज ज्या दिवसात आम्ही राहत आहोत ते असताना आम्ही या मंडळीच्या युगांमधून आलेले आहोत आणि सर्व गोष्टी स्पष्ट केल्या आहेत ज्या त्याच्यापासून दूर आहेत. Our theologians of the day have far lost that side of it. आमचे ह्या दिवसातील देवशास्त्र अभ्यासक खूप वेळपर्यंत गमावून बसले आहेत त्या तिकडची बाजू. They explain it always some other day, some other age, some other something, way back from long ago. त्यांनी ते स्पष्ट केले सर्व दूर, त्या दुसऱ्या दिवसांकरिता, त्या दुसऱ्या युगाकरिता, काही दुसरे काहीतरी पाठीमागे फार पूर्वीपासून. And divine healing was just about played out. Hardly found anybody who would believe it. आणि दैवी आरोग्य अगदी नेमक्या वेळेस प्रदर्शित झाले. क्वचितच कोणी सापडला जो त्यावर विश्वास ठेवू शकला. They made fun of it. त्यांनी त्या गोष्टीची थट्टा केली. Not more than about 20 years ago, they were making fun of it. अगदी 20 वर्षापेक्षा अधिक नाही ते त्या गोष्टीची थट्टा करीत होते. The Pentecostals had practically got away from it. पेंटिकॉस्टल अगदी वास्तविकरित्या त्यापासून दूर गेले आहेत. They started in the early days, but they got away from it. त्यांनी अगोदरच्या दिवसात सुरुवात केली होती, परंतु ते त्यापासून दूर गेले. Look how they did it. पहा त्यांनी कसे केले. Now they got denominational wild, running out to make them each a creed, and so forth. आता ते सांप्रदायिकतेचे वेडसर झालेले आहेत. त्याच्याकरिता प्रत्येक एक पंथ बनविण्याकरिता बाहेर धावत आहेत आणि इत्यादी इत्यादी. Instead of accepting light as light come in, प्रकाशाला स्वीकारण्याऐवजी जसा प्रकाश आत आला, they organized and made themselves creeds, each one coming around, making himself a doctrine and staying in that doctrine. ते सोडून त्यांनी संस्था बनविल्या आणि त्यांच्याकरिता पंथ बनविले. प्रत्येक जण सभोवती येतो, स्वतःचा एक सिद्धांत बनवतो आणि त्या सिद्धांताच मध्येच स्थिरावतो. And then they got so much tucked away till the Holy Spirit couldn't get into the church. आणि नंतर त्यांच्याकडे काढून घेतलेले इतके झाले की पवित्र आत्मा मंडळीमध्ये प्रवेश करू शकत नव्हता. They just become another idol, like a brass serpent. It become an idolatry. ते निव्वळ आणखी एक मूर्ती बनले, पितळेच्या सर्पाप्रमाणे. ती एक मूर्ती पूजा झाली. Every fellow said, I am belong to this and I belong to that. It was an idolatry. प्रत्येक व्यक्ती म्हणाला मी ह्याचा घटक आहे आणि मी त्याचा घटक आहे. ती एक मूर्ती पूजा होती. What a mess we were in at the end time. आम्ही कोणत्या प्रकारच्या अव्यवस्थेत आहोत या अंतिम समयात. But
rich in His mercy, has sent back the Holy Spirit upon us and vindicating His word tonight as He promised He would do. परंतु परमेश्वर दयेमध्ये धनवान, त्याने पवित्र आत्मा परत आमच्यावर पाठविला आहे आणि त्याचे वचन शाबित केले आहे. आज रात्री जसे त्याने अभिवचन दिले तो ते करील. God promised He would do these things. परमेश्वराने अभिवचन दिले तो ह्या गोष्टी करील. Look what He did. पहा त्याने काय केले. Look what He did. पहा त्याने काय केले. How now we can see how He promised each age a certain thing to happen. आता कसे आपण पाहू शकतो कशा प्रकारे त्याने अभिवचन दिले प्रत्येक युगासाठी एक विशिष्ट गोष्ट घडण्यासाठी. And we find out that it happened just exactly like it. That He said that He would do. आणि आम्हाला असे आढळून येते की ते तंतोतंत अगदी तशाच प्रकारे घडले जे त्याने म्हटले की जे तो करील. Because He's rich in His mercy, to always have mercy to fulfill every word that He has promised. कारण तो त्याच्या दयेमध्ये धनवान आहे की तो नेहमीच दया करतो त्याचा प्रत्येक शब्द पूर्ण करण्याकरिता ज्याचे त्याने अभिवचन दिले आहे. He has to do it, and always in order to stay God. त्याने ते केलेच पाहिजे जर त्याला परमेश्वर म्हणून राहायचे तर. Always He does this. His word always comes to pass in its season. तो नेहमीच ते करतो त्याच्या शब्दाप्रमाणे नेहमीच घडून येते त्या योग्य वेळेत. His seed that He has sowed into the earth. त्याचे बीज जे त्याने पृथ्वीमध्ये पेरले आहे. What did He do? He put it here in the word. And that's the seed. त्याने काय केले. त्याने ते तेथे वचनामध्ये ठेवले आणि ते एक बीज आहे. And every time the age comes along, that seed ripens up. And then reformation comes forth. आणि प्रत्येक वेळी युग प्रगत झाले ते बीज परिपक्व होते आणि नंतर एक धर्म सुधारणा पुढे येते. And He promised it, and it does that. आणि त्याने त्याबद्दल अभिवचन दिले आहे आणि तसेच होते.